Hello friends, I am Anand Hood. I welcome you to the period of English. In our previous two period, we were learning the third section, the second topic in the third section, writing skill. Do schools really kill creativity? Mind mapping. Friends, we have discussed lot of things in our previous period. Like, first of all, we have discussed with the main idea of our college, three branches derived. We derive three branches from it. First, library, classroom, your classroom, principal's office. And from principal's office, we have derived two separate branches, account section and clerical section. The second idea which we have chosen for the same activity was of English literature. Three branches again, poetry, drama and prose, and from prose two separate branches, fiction, non-fiction. Then we have seen the mind mapping of preparation for HSC board examination and what we have to do for achieving or for preparing for that exam, how we have to do or what we have to do, we have seen. Then we have seen the separate idea for the content which are there in our English textbook. The content are mentioned in a diagram. Preparation for English subject, the main idea, and how there are four units, four topics in our textbook, and how their branches are derived, we have seen. And this activity or this mind mapping we have presented in a different type of manner also. That means you can represent that idea with any type of structure, any type of diagram, and any type of arrows, any type of balloons, boxes, curved arrows, and you can mention that points according to it. Then we have seen Julian Astell, who was the director of education. We have also seen about Ken Robinson, who says that school kills creativity. How to imitate or how we should learn this by mind mapping it, we have seen. We have derived three branches from Ken Robinson claims. What he claims that school kills creativity. Second thing, what he claims that education out of creativity. He was of the opinion that education was out of creativity. At the present stage, education is out of creativity. And the third thing he claims that creativity to be acquired in education itself. He was of the opinion that creativity should be included in the education. Such things were seen by we people in the previous two periods. And that things we are mapped here. We have also mapped in the previous two periods, but to just recall it, we have seen these things by mind mapping. Now in the coming portion, what Julian Astell has said, let's see.
What is there? True creativity is based on knowledge. True creativity is based on knowledge, which in turn is based on literacy. Listen very carefully. What has been said here? True creativity is based on knowledge, which in turn is based on literacy. That means creativity is based on knowledge and knowledge is based on literacy. What is literacy, friends? Literacy means the ability to read and write, which is education. That is literacy. Our schools, which where children develop the literacy skill on which all future learning depends, are therefore not killing creativity. What is he saying? That our schools, which where children develop their literary skills. He was of the opinion that our schools are nourishing their creativity. Where children develop their literary skill. How to read, how to write, they develop here. What is language? What is maths? What is history? What is geography? They are all learning in the school. So they are gaining their knowledge on which all future learning depends. And friends, on this subject, on the knowledge of this subject, our future learning depends. Are therefore not killing creativities, but cultivating it. And as our schools are making us literate, they are giving us knowledge about each and everything, that means our knowledge is expanding. And so our creativity is also cultivating it by providing the foundation. Our schools are the foundation of creativity. But young people need to be properly creative. But when we grow, we must nourish our creativity ourselves. Let's see in Marathi. मित्रो, मागच्या दोन पीरियड मध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारातले माइंड मॅप्स आपल्या या दोन पीरियड मध्ये पाहिले, ज्याच्यामध्ये आपण विविध प्रकारातल्या आयडियाज घेऊन आपण त्या गोष्टी या ठिकाणी मांडल्या. फॉर एक्झाम्पल, जसं लोकमान्य टिळक महाविद्यालयाचं चित्र आपल्या समोर ठेवलं होतं, त्याच्यातनं ब्रँचेस आपण काढल्या होत्या. त्याच्यानंतर मेन आयडिया आपण इंग्लिश लिटरेचरची घेतली, त्याच्यातनं आपण तीन ब्रँचेस काढल्या आणि एका ब्रँचेसमधनं दोन ब्रँचेस पुन्हा एकदा काढलेल्या दाखवल्या. त्याच्यानंतर आपण तिसरी ऍक्टिव्हिटी जी बघितली, जे माइंड मॅप बघितलं, की प्रिपरेशन फॉर द HSC बोर्ड एक्झाम. HSC बोर्ड एक्झामच्या बेस आपल्याला प्रिपरेशन जे करायचं आहे ते कशा पद्धतीने आपण ठरवलं पाहिजे आणि आपण त्या हिशोबाने वागलं पाहिजे, या संदर्भातली माइंड मॅप आपण त्या याच्यात पाहिला होता, की जो माइंड मॅप आपल्या लक्षात राहत असतो. यानंतर अजून एक, आपल्या इंग्रजी पुस्तकामधले जे कंटेंट ज्याला म्हटलं होतं मगाशी, म्हणजेच अनुक्रमणिका जी दिलेली आहे, त्या अनुक्रमणिकेचे जे आपल्याला चार युनिट्स मध्ये आपल्याला विभाजित केल्या गेलेल्या आहेत, त्या चार युनिट्सला कशा पद्धतीने आपल्याला माइंड मॅप करता येईल आहे, त्याला डायग्रामच्या माध्यमातून कसं मांडता येईल आहे, याचा सुद्धा आपण प्रयत्न मागच्या पिरियड मध्ये बघितला होता. त्याच पद्धतीची ती डायग्राम आपण आपल्या समोर मांडली होती आणि त्याच डायग्रामला वेगवेगळे एरोज घेऊन, वेगवेगळे डिझाईन्स घेऊन, वेगवेगळे सगळ्या गोष्टी करून कशा पद्धतीने सुद्धा मांडता येते, याचा सुद्धा आपण प्रयत्न आपण आपल्या मागच्या दोन पिरियड मध्ये करून दाखवला होता. त्यानंतर जुलियन ऑस्टन कशा पद्धतीचा हा डायरेक्टर ऑफ एज्युकेशन ऍट RSA, ज्याला आपण म्हटलं होतं, RSA म्हणजे रॉयल सोसायटी ऑफ आर्ट्स,
जे युनाइटेड किंगडम लंडन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, लंडन युनाइटेड किंगडम या ठिकाणी आपल्याला हा व्यक्ती कशा पद्धतीने या संदर्भात आपले विचार मांडत होता तेही आपण बघितलं. त्याच्यानंतर जे प्रसिद्ध टेक टॉक्स म्हणजेच टेलिव्हिजनच्या माध्यमातून जे शोज केले जातात त्या शोजच्या माध्यमातून टेक टॉक्सच्या माध्यमातून की जिथे क्रिएटिव्हिटीला बढावा मिळेलाय किंवा ज्याला आपण टेक टॉक्स केले जातात त्या टेक टॉक्स मध्ये सर केन रॉबिन्सन FRSA या व्यक्तीने कशा पद्धतीची मांडणी या टेक टॉक्स मध्ये क्लेम म्हणजे ज्याला कशा पद्धतीने त्याचे विचार या ठिकाणी मांडले होते त्या विचारामध्ये प्रामुख्याने त्यांनी म्हटलं होतं की स्कूल किल्स क्रिएटिव्हिटी. आमची सृजनशीलता जी आहे त्या सृजनशीलतेला शाळा मारक आहेत अशा पद्धतीचं त्याचं विधान होतं. आणि त्या विधानाला मांडत असताना त्यांनी अजून एक गोष्ट मांडली होती की आमचं एज्युकेशन आउट ऑफ क्रिएटिव्हिटी आहे, म्हणजे आमच्या एज्युकेशनच्या माध्यमातून पोरांमध्ये क्रिएटिव्हिटीचं संगोपन किंवा क्रिएटिव्हिटीची जोपासना केली जात नाही. आणि तिसरी गोष्ट प्रामुख्याने ती जी त्यांनी जी या ठिकाणी मांडली होती ती होती क्रिएटिव्हिटी टू बी अक्वायर्ड इन एज्युकेशन इटसेल्फ, की क्रिएटिव्हिटी हा एज्युकेशनचा शिक्षणाचा एक अविभाज्य भाग बनला पाहिजे. अशा पद्धतीच्या तीन प्रामुख्याच्या गोष्टी या टेक टॉक्स मध्ये या सर केन रॉबिन्सन यांनी या ठिकाणी मांडलेल्या आपल्याला दिसतात. त्याच्या संदर्भात जुलियन ॲस्टल यांनी हा धडा आपल्या समोर ठेवलेला आहे. त्या जुलियन ॲस्टल या ठिकाणी म्हणत असताना आपल्या समोर मांडतो आहे की कशा पद्धतीने ट्रू क्रिएटिव्हिटी ही नॉलेजवर बेस्ड असते. तुमच्यातली जी सृजनशीलता असते ती सृजनशीलता ही कशा पद्धतीने तुम्हाला अवगत असलेल्या ज्ञानावर अवलंबून असते. आणि ज्ञान कशावर अवलंबून असते मित्र, तर या ठिकाणी मांडल्याप्रमाणे ज्ञान हे लिटरसी म्हणजेच आम्हाला जी शिक्षणाची लिहिता वाचण्या येण्याची जी कला अवगत करून दिली जाते आहे ज्याला आम्ही लिटरसी म्हणतो की ज्यानंतर आम्ही एज्युकेटेड होतो त्याच्यावर अवलंबून आहे. आणि मित्र हो लिहिण्याची वाचण्याची कला आम्हाला कुठून मिळते तर ती नॅचरली आम्हाला आमच्या शाळेत तर मिळते आपण पाहतोय. आवर स्कूल्स वेअर चिल्ड्रन डेव्हलप द लिटरसी स्किल्स ऑन विच ऑल फ्युचर लर्निंग डिपेंड्स. आमचं भविष्यातलं पूर्ण शिक्षण जे आहे हे याच लिटरसीवर लिटरसी स्किलवर आधारित आहे. कारण शाळेमध्ये जे विविध प्रकारातले विषय आम्हाला शिकवले जातात विविध विषयांच्या माध्यमातून विविध ज्ञान आमच्यावर दिलं जात असते, मग ते इंग्रजी विषय असो मराठी विषय असो इतिहास असो नागरिक शास्त्र असो ज्योग्राफी असो फिजिक्स असो केमिस्ट्री असो मॅथमॅटिक्स असो किंवा कुठलाही विषय असो त्या विषयाचं जे ज्ञान आम्हालापर्यंत पोहोचवलं जाते आहे त्या ज्ञानातनच आमच्यामध्ये क्रिएटिव्हिटी ही संगोपित केली जाते. देर आर अँड आर देअर फॉर नॉट किलिंग क्रिएटिव्हिटीज या सर्व क्षेत्रातलं ज्ञान आम्हाला जे मांडलं जाते आहे त्याच्यामुळे ते क्रिएटिव्हिटीला मारत नाही आहे तर बट कल्टिवेटिंग इट त्याचं संगोपन केलं जात आहे त्याला प्रोत्साहित केलं जाते आहे. वी आर कल्टिवेटिंग इट बाय प्रोव्हाइडिंग द फाउंडेशन. आणि या क्रिएटिव्हिटीची जी नीव आहे ज्याला आपण नॉलेज म्हणतो त्या नॉलेजला संगोपन करण्याचं कार्य ही आमची शाळा करत असते. आणि म्हणूनच समोर पुन्हा म्हटलं गेलेलं आहे की यंग पीपल नीड टू बी प्रॉपरली क्रिएटिव्ह. आणि माणूस जसं मित्र हो मोठा मोठा होत जातो त्यावेळी या क्षेत्रामधली आपलं सुद्धा ज्ञान वाढवलं पाहिजे आणि कशा पद्धतीने त्याला क्रिएटिव्ह बनता येईल आहे. पण मित्र हो कुठेतरी मला असं सुद्धा आपल्या ठिकाणी जाणवते आहे की कुठेतरी आपल्याला याचा गंध सुद्धा नाही. कारण मित्र हो आपण शाळेत येता
10वीपर्यंत आपण शाळेत गेलात, 11वी 12वी मध्ये सुद्धा आपण कॉलेज मध्ये येतात, पण आपल्याला जर मित्र हो मी विचारलं की ज्ञान किंवा तुम्ही कॉलेज मध्ये कशाला येता, तर तुमचं उत्तर असते शिकण्याकरता। आणि मी नंतर मग आपल्याला विचारतो की शिकणे म्हणजे काय, तर शिकणे म्हणजे आपण म्हणतात ज्ञानार्जन करणे। आता माझा राहील नंतरचा प्रश्न याच संदर्भावर आधारित राहील की नेमकं ज्ञान म्हणजे काय, शिक्षण म्हणजे काय, ज्ञान म्हणजे काय, नेमकं आपण काय करतो मित्रो। तर या संदर्भातलं उत्तर जर आपल्याला कोणापर्यंत आपल्या जवळ असेल आहे तो कृपया अशी माझ्याशी संपर्क करावा। कारण मुळात शाळेत येण्याचा आणि आपण तिथे जे वेगवेगळे विषय शिकतो आहे ते कशाकरता शिकतो आहे, मित्र हो एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण माणूस आहो, आपण एखादी गोष्ट जर करत आहोत तर ती का करत आहो हे आपल्याला माहिती असलं पाहिजे। जर आपल्याला विचारलं की जगण्याकरता आपण काय करता, आम्ही उत्तर देतो आहे माणसाला जिवंत राहण्याकरता अन्नाची आवश्यकता आहे, म्हणजेच अन्न सेवन आम्ही करतो, असं उत्तर होईल का? म्हणजे जगण जगणा कशासाठी आहे, तर जेवणासाठी का? नाही मित्रो, हा कुठेतरी फरक आम्हाला लक्षात घेतला पाहिजे। आणि याच्यातनच आपल्याला ती क्रिएटिव्हिटी, मी एखादी गोष्ट जी करतोय ती का करतो आहे हे जरी आपण लक्षात घेण्याचा प्रयत्न केला तर ते माझ्या करता पुष्कळ होईल। समोर अजून काय म्हटलं जाते आपण बघूया। ऍज एव्हिडन्स ऑफ हाऊ स्कूल्स किल क्रिएटिव्हिटी, रॉबिन्सन साइट्स द एक्झाम्पल ऑफ अ यंग गर्ल कॉल्ड जिलियन लेन। आता देन रॉबिन्सन हॅज मेड अ स्टेटमेंट दॅट इन द टेक टॉक्स दॅट स्कूल्स किल्स क्रिएटिव्हिटी। टू सपोर्ट दिस स्टेटमेंट ही हॅज गिवन एन एक्झाम्पल, एक्झाम्पल ऑफ जिलियन लेन। हु वॉज जिलियन लेन? Let's see what he has cited. Cites the example of a young girl called Gillian Lynn, who at the age of 8 was already being a problem student with a problem learning difficulty due to her inability to sit still and concentrate. Listen what Robinson has given here. He has given an example of Gillian Lynn, who at the age of 8 was already being a problem student. At the age of 8, school has shown her a problem child. She was a problem child because she doesn't have the ability to learn or to concentrate. She was facing too much problems in learning, and so school cited her as a problem student with a problem with a probable learning difficulty. She has a learning difficulty due to her inability, because she was incapable of or inability to sit still. She cannot sit still in a chair and concentrate. When she tries to concentrate on a particular thing, her concentration breaks by another something which is moving around her, and so she cannot concentrate. When her mother sought a medical explanation for Jillian's constant fidgeting, what is fidgeting? Fidgeting means restlessness and lack of focus. The doctor suggested, when her mother, Jillian's mother, was told by the teachers, by the school, that she was not able to concentrate and she was not able to sit still at a place,
her mother decided to show her to a doctor that what is the problem in Jillian, why he was not able to concentrate, why he was so poor in education. So he sought a medical help from a doctor. And when her mother sought a medical explanation for Jillian's constant fit gait, of though Jillian was restless and lack of focus, the doctor wanted to see whether it is correct or not. So he suggested they speak privately. The doctor said to her mother that he wanted to talk to her mother privately. So as the two adults in the doctor's room, at present they were three people: doctor, Jillian and Jillian's mother. Doctor decided to move from that place, to leave Jillian at that place, and they both went out of that room. As the two adults got up to leave, as they were about to leave, the doctor turned on the radio, left alone in a music filled room, left Jillian with that music. As he turned on the radio, both went out of the room and left Jillian alone with that music. Now Jillian was alone in the musical field room. What did Jillian do? Young Jillian began to dance. When she finds that she is alone in the room and there is a music going on, Jillian began to dance. Observing her through the window, now doctor and her mother both were observing Jillian from the window. They were not actually talking. They were observing her. And observing her through the window, the doctor turned to her mother. Now the doctor speaks to her mother. Jillian is not sick. What did he say? Jillian is not sick. He said, she is a dancer. She is a dancer, he said. Today, at the age of 92, Jillian can look back on a long career in ballet dancer and musical theater, which saw her become one of the world's most successful choreographer, with hits like Andrew Lloyd's Webber's Cat and Phantom of the Opera amongst her many achievements. And at present, at the age of 92, when Jillian looked back to his career, she was a successful woman in her career, because she was a ballet dancer. She became a ballet dancer and she has many hits to his name. And the perk of that hits were Andrew Lloyd's Webber's Cat and Phantom of the Opera. Such things were observed by the doctor at that time, that there is something hidden in Jillian. And so he decided to leave Jillian in that room and went out. Jillian began to dance. And so he said to her mother that she is a dancer. And from that, her mother and Jillian was prepared that they are making Jillian's career in this field. And the result is in front of us. Yet her school had all but written her off. But her school was at that time of the opinion that she cannot do anything with her career.
mistaking her extraordinary talent. The school didn't realize the talent of Jillian. And so, Robinson was of the opinion that school are killing creativity. Because at that time, school should recognize what Jillian want to do. But the school fails. And so he made that statement. And so he was of the opinion that schools kills creativity, making her extraordinary talent for some form of behavioral problem or cognitive impairment. What her school thinks about Jillian, that mistaking her extraordinary talent for some of the behavioral problem. She was facing only some behavioral problem or cognitive. What is cognitive? That is psychological. What is impairment? Impairment means disability. Maybe at that time she was facing some behavioral problem. She was a shy girl. Maybe she was a possessed some psychological problem, disability, and that should be recognized by the school and try to correct that guy. Let's see in Marathi. Friends, jasa apan magashi pahalo कि ट्रू क्रिएटिविटी ही नॉलेज वर अवलंबून असते आपल्याला माहित झालं. आता सर रॉबिन्सन ने जे स्टेटमेंट केलं होतं की स्कूल किल्स क्रिएटिविटी, त्या स्टेटमेंटच्या समर्थनार्थ ते एक एक्झाम्पल या ठिकाणी आपल्या समोर मांडतायत. त्या एक्झाम्पल मध्ये ते एका जिलियन लेन या व्यक्तीचं, या एका मुलीचं आपल्या समोर उदाहरण ठेवताय की जी 8 वर्षाची आहे आणि जी शाळेमध्ये एक प्रॉब्लेम चाइल्ड म्हणून ओळखली जाते, कारण तिला ती आपला कुठल्याही याच्यावर कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही, लक्ष केंद्रित करू शकत नाही, एका ठिकाणी धड व्यवस्थित बसू शकत नाही, कारण तिचं लक्ष सर्वत्र इकडे तिकडे पसरत असते. त्याच्यामुळे ती एक प्रॉब्लेम चाइल्ड म्हणून शाळेमध्ये प्रसिद्ध होती. तसंच तिच्या घरी सुद्धा या संदर्भात कदाचित शाळेने कळवलं असेल आणि म्हणून तिच्या आईने एक दिवस तिच्या संदर्भात मेडिकल एड, मदत घेण्याचा एक प्रयत्न केला. एका डॉक्टरकडे ती घेऊन गेली की असं का होते आहे बा, जिलियन मध्ये हा रेस्टलेसनेस, ती फोकस का नाही करू शकत. तर त्यावेळेस डॉक्टरनी एक कृती केली आणि त्या डॉक्टरनी जिलियनच्या आईशी एकटेच संभाषण करायचं आहे म्हणून त्या खोलीतनं बाहेर नेलं आणि जिलियनला त्या ठिकाणी एकच एकटं ठेवलं आणि रेडिओवर तिला तिथे गाणं लावून दिलं आणि डॉक्टर आणि आई बाहेर जाऊन खिडकीत न जिलियन काय करते या संदर्भात पाहायला लागलेत. तर डॉक्टरच्या आणि आईच्या असं लक्षात आलं की ज्या वेळेस जिलियनला त्या खोलीमध्ये एकटं ती होती, त्याच्या तिला बघणार कोणीही नव्हतं, म्हणून कदाचित जी लाजाळूपणातली जी पोरगी असेल आहे ती त्या एकट्यापणामध्ये खुलली आणि त्या गाड्यावर ती डान्स करायला लागते आहे. आणि याच्यातनं डॉक्टर निष्कर्ष काढतो आहे की डिजिलियन ही आजारी नाही आहे तर ती एक डान्सर आहे. कदाचित तिच्या एज्युकेशनच्या क्षेत्रामध्ये तिला त्याच्यात स्वारस्य नसेल आहे, त्याच्यात इंटरेस्ट नसेल आहे, तिला या डान्सिंग मध्ये इंटरेस्ट असेल आहे, त्याच्यामुळे तिचं करिअर सुद्धा आपल्याला या क्षेत्रामध्ये करावं लागेल आहे. आणि मित्र हो, ज्यावेळेस आज जिलियन ही 92 वर्षाची आपल्याला पाहायला मिळते आहे, ही सत्य घटनेवर आधारित या ठिकाणी माहिती आपल्या समोर ठेवलेली आहे. जिलियन ज्यावेळेस आज 92 वर्षाची आपल्याला पाहायला मिळते आहे, तिचं करिअर जे आज ती मागे वळून पाहते तर तिला असं लक्षात येते की तिचं बॅले डान्सर म्हणून तिचं जे करिअर तिने सुरू केलं होतं थिएटर, म्युझिकल थिएटर मध्ये, तिच्या नावासमोर जगातले कित्येक कीर्तिमान तिच्या नावावर आपल्याला पाहायला मिळते आहे. ती आज सगळ्यात यशस्वी कोरिओग्राफर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आहे आणि जिच्या
पेचामध्ये जिच्या हॅटमध्ये मानाचे तुरे रोवल्या गेलेले आहेत, लाईक अँड्र्यू लॉइड्स वेबर्स कॅट जे म्हटल्या गेलेलं आहे, अँड फॅन्टम ऑफ द ओपेरा. ओपेरा एक प्रकारातलं जे त्या ठिकाणी संगीत मधुर गीत, गीताचा एक प्रकार आहे, त्याच्यातलं ती फॅन्टम म्हणून ओळखली जाते आहे. हे तिचे अचीवमेंट आज जेव्हा आपण बघतो त्यावेळेस रॉबिन्सन या ठिकाणी आपल्या मताचा आहे की तिच्यामध्ये अस्तित्वात असणारे हे गुण शाळेनी ओळखू शकले नाही. वेरेस तिच्या बिहेवियर, तिच्या तिच्यामध्ये तिच्या वागण्यामध्ये कुठला प्रॉब्लेम असेल आहे, तिच्या संदर्भात वागत असताना ती इतरांसमोर रिझर्व्ह नेचरची कुठेतरी सायकोलॉजिकल प्रॉब्लेम जाणवत असेल आहे, आणि कुठेतरी त्याच्यात त्यांना ती डिसॅबिलिटी दिसल्यामुळे तिला प्रॉब्लेम चाइल्ड म्हणून शाळेने जे घोषित केलं, यावरून या ठिकाणी रॉबिन्सन म्हणतात की स्कूल्स किल्स क्रिएटिव्हिटी, अशा पद्धतीचं विधान त्यांनी या ठिकाणी केलं होतं. याच संदर्भात अजून समोर काय होते आहे आपण हे आपल्या पुढच्या पिरियड मध्ये पाहू. फ्रेंड्स, आय हॅव गिवन 3 to 4 माइंड मॅप्स बिफोर यू. नाऊ वन्स अगेन आय एम गिविंग अ होमवर्क टू कंप्लीट द डायग्राम. आता जे आपण जिलियनचं व्यक्तिमत्व आपल्या समोर उभं केलं होतं त्याचाही एकदा पहिले माइंड मॅप पाहूया आणि मग आपल्या होमवर्क कडे वळूया. तर जिलियनची जी गोष्ट आतापर्यंत, जिलियन लेनची गोष्ट जी आतापर्यंत आपल्या समोर मांडली, त्याला जर माइंड मॅप करायचं असेल तर कशा पद्धतीने करायचं आहे हे या ठिकाणी आपल्या समोर ठेवलं गेलेलं आहे. यंग जिलियन 8 years ऑफ एज प्रॉब्लेम स्टुडंट, शाळाजी म्हणते आहे. इनएबिलिटी टू सिट अँड कॉन्सन्ट्रेट, तिला एका ठिकाणी बसून कॉन्सन्ट्रेट करणं अत्यंत कठीण जायचं, म्हणून आईने मेडिकल एक्सप्लेनेशन घेण्याचा प्रयत्न केला, मेडिकल हेल्प घेण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर टर्न ऑन द रेडिओ, जिलियन अलोन बिगॅन टू डान्स. डॉक्टरनी तिला एका खोलीमध्ये एकटं ठेवलं, रेडिओ लावून दिला, त्याच्यावर म्युझिक चालू केलं आणि त्या म्युझिकवर जिलियन डान्स करायला लागली, आणि त्याच्यातनं डॉक्टरनी आपलं मत या ठिकाणी मांडलं, नॉट सिक बट डान्सर. जिलियन आजारी नाही, पण तिचा इंटरेस्ट, तिचं स्वारस्य हे वेगळ्या क्षेत्रामध्ये आहे, आणि ते क्षेत्र म्हणून ती एक डान्सर या क्षेत्रामध्ये तिला इंटरेस्ट आहे असं त्यांनी सांगितलं. म्हणून तो तिसरं आपल्या याच्यातनं जे शेवटचं 6 जे याच्यातनं आपली ब्रँच निघती आहे, करिअर ॲट द म्युझिकल थिएटर इन बॅले डान्सर, वर्ल्ड्स मोस्ट सक्सेसफुल कोरिओग्राफर. ती एक प्रख्यात बॅले डान्सर म्हणून समोर आली आणि प्रख्यात सक्सेसफुल कोरिओग्राफर. स्कूल इग्नोर्ड हर एक्स्ट्रॉर्डनरी टॅलेंट, आणि शाळेला मात्र जिलियनचं हे टॅलेंट ओळखता आलेलं नाही. दिस इज फॅक्ट. आणि आता याच माइंड मॅपच्या आधारावर अजून एक माइंड मॅप मी आपल्याला देतो आहे की आतापर्यंत जिलियनची जशी गोष्ट बघितली आपण, त्याच्यावरनं आपण तिचा हा माइंड मॅप एका साध्या पद्धतीने काढला, तसाच एक माइंड मॅप आपल्याला होमवर्कच्या माध्यमातून मी आपल्या समोर ठेवतो आहे. होमवर्क, कंप्लीट द माइंड मॅप ऑन बेनिफिट्स ऑफ स्पोर्ट्स. आपल्याला बेनिफिट्स ऑफ स्पोर्ट्स, लगेच मित्र याची डायग्राम काढून घ्या आणि ती आपल्याला या संदर्भात माझ्याशी आपल्याला फोनवर संवाद साधायचा आहे आणि विचारायचा आहे, सांगायचं आहे. कित्येक आपले व्हॉट्सअप ग्रुप तयार केले गेलेले आहेत, व्हॉट्सअप ग्रुपवर आपण आपले काढलेली डायग्राम पोस्ट करा, जेणेकरून आपल्याला त्याच्यात किती मोठ कितपत अवगत झालेलं आहे याची सुद्धा माहिती मिळेल. बेनिफिट्स ऑफ स्पोर्ट्स सेंट्रल आयडिया आपण घेतलेली आहे, त्याच्यात 4 मेन त्याच्यामध्ये आपण ब्रँचेस काढलेले आहेत की स्पोर्ट्स बेनिफिट आमच्या हेल्थ करता चांगला आहे, करिअरच्या दृष्टिकोनातनं, लाईफस्टाईलच्या दृष्टिकोनातनं आणि व्हॅल्यूजच्या संदर्भातनं. हेल्थ मधनं आपल्याला 4 ब्रँचेस काढायचे आहेत, करिअर अपॉर्च्युनिटीज मध्ये आपल्याला पुन्हा 3 ब्रँचेस काढायच्या आहेत, लाईफस्टाईल मध्ये आपल्याला 2 ब्रँचेस दाखवायच्या आहे आणि व्हॅल्यूज मध्ये पुन्हा आपल्याला 2 ब्रँचेस दाखवायचे आहेत. काइंडली कंप्लीट द ऍक्टिव्हिटी इन होम अँड पोस्ट युअर फोटोज ऑफ दॅट ऍक्टिव्हिटी ऑन अवर व्हॉट्सअप ग्रुप.
If you have some problem, any problem regarding this lecture, my number is flashing on your screen. Kindly note it down and contact me. If you want to watch this video again, our college YouTube site is on your screen, Principal LTM Vani, and the link is given below. You can watch all subject videos here, including English also. And for my and the backup link is also given here for my videos, on which you can watch my videos. The link is given. आपल्याला आजचा व्हिडिओ जर पुन्हा पाहायचा असेल तर प्रिन्सिपल LTM वणी या ठिकाणी आपण हा व्हिडिओ पुन्हा एकदा पाहू शकता यूट्यूब चॅनलवर. त्याची लिंक आपल्याला त्या ठिकाणी दिलेला आहे आणि माझीसुद्धा बॅकअप लिंक त्या ठिकाणी दिलेली आहे. काहीही विचारायचं असेल तर नंबर फ्लॅश होत आहे. काइंडली नोट इट डाऊन. थँक्यू.